नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे। माझ्या चॅनलवर आपण विविध प्रकारच्या टेक्नॉलॉजीबद्दल जाणून घेऊ शकता। माझं नाव आहे सुशील आणि मी आज सांगणार आहे मायक्रोसॉफ्ट साईटवरून विंडोज 10 ISO फ्रीमध्ये योग्यरित्या कशी डाउनलोड करावी। खाली दिलेल्या प्रोसिजरने आपल्याला विंडोज 10 एंटरप्राइज एडिशन वगळता इतर सर्व विंडोज 10 चे एडिशन्स डाउनलोड करण्यास मार्गदर्शन मिळेल। ही ट्रायल आवृत्ती आपल्याला विंडोज 10 विनामूल्य वापरण्यास 3 महिन्यांचा अवधी देते। क्रोम ब्राउझर उघडा आणि मायक्रोसॉफ्ट सॉफ्टवेअर डाउनलोड सर्च करा। आपली विंडोज 10 ISO फाईल आता इन्स्टॉलेशनसाठी तयार आहे। मित्रांनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद। जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राइब, शेअर आणि लाईक जरूर करा। आम्ही टेक्नॉलॉजीवर आधारित असे अनेक टेक्निकल व्हिडिओ अपलोड करत आहोत। तुम्ही त्याचा लाभ जरूर घ्या। धन्यवाद।